इथेच राहायचं तर सगळ्या गोष्टींची सवयी करून घ्यायची. मला वाटतं काय दमली म्हातारी आता तुझ्यामुळे मला वर इकडे. कुणाला कधी विचारलं ना काय करायचं डाळभात ठरलेलं मुद्दाम असं बोलतो. आणि अचानक आमचं प्लॅनिंग चेंज झालेलं आहे. आपल्या काही मोठ्या मोठ्या इच्छा नाही, छोट्या छोट्या आहेत त्या आपण पूर्ण करायच्या. समजलं का? म्हणजे काय म्हणे आपण रिव्ह्यू सांगते मी तुम्हाला. चला सूर्यनारायण येणारच नाही तर एवढा प्रकाशित आहे. चलो चल बाहेर पुढे जा. आल्यानंतर कपडे एवढे काढायला हवे बघ. तोपर्यंत वारा लागू देत ना. चावी घ्यायला पाहिजे होती. ते वरती गेलं असतं ना. पिशवी कुठली रोप? ही बारीक बारीक आलेली ती वरती ते नाही ना. पिशवी घेतली ना. शेण आणलं असं होतं. होती बाहेर आणू का होती पुढे तिथे पडली होती कुठे टाकीच्या इथे. सूर्याचा उजेड डायरेक्ट माझ्या चेहऱ्यावरती. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आम्ही आज चाललो आहे एक राऊंड मारायला. कंटाळाला आता घरात बसून बसून म्हणजे काम करून त्यांना म्हटलं चला आपण जाऊया एक राऊंड मारून येऊया, जरा बरं वाटेल. एक 15-20 मिनटं जरी फिरलो तरी सगळा थकवाना निघून जातो. मी बरेच दिवस झाले ना आम्ही खाली धरणाजवळ गेलेलोच नाही. बरेच दिवस काय बरेच महिने झाले असते. त्याच्यामुळे आत्ता म्हटलं तिथेच जाऊया. हां बघा घाबरतात. आणि रस्त्याने येता शेण पण जमा करायचं. पिशवी घेतल्या हातामध्ये. ते म्हणतात वाघ येईल पुढे धावशील तर. आता इथेच राहायचं तर सगळ्या गोष्टींची सवयी करून घ्यायची. आपल्या मनाची तयारी ठेवायची. मनाची तयारी ठेवायची. असू देत ना. प्राणी कधी पटकन हल्ला नाही करत जोपर्यंत आपण त्याची कळ काढत नाही ना. हो म्हणजे काय. चला धरणाजवळ. थंडीतून आता जंगली फुलं खूप ना. अजून काही थंडी येऊन पडली नाही थंडी. शेणाचा वास ना मस्त सुगंध. रॉनी दिसतो का बघ. रॉनीचं घर नाही कुठे दिसत आहे. किती दिवस झाले 2-4 दिवस झाले रॉनी काय दिसला नाही. पक्ष्यांचा रॉनी नाही गेला वाटतं. पोरांचा आवाज येतोय. तर इथून खाली उतरूया आपण. हा आमचा नेहमीचा रस्ता आहे. किती दिवस झाले ना इथे आलेलोच ना आपण ना. किती दिवस काय किती महिने म्हणजे पाऊस चालू झाल्यापासून इथे आम्ही आलेलोच नाही. पेरू काढायला त्यानंतर कुठे आलेलो आहे. पेरू काढायला ना झाले आता खूप महिने झाले त्या गोष्टीला. पण कोणाचे माझे का तुझे. तुम्हाला फुलं दाखवते. ही बघा ही सफेद फुलं आहेत ना. आता इथे गावी जागोजागी सगळीकडे आता फुललेली दिसतात. कसली फुलं आहेत काय माहीत नाही नाव मला, पण आता भरपूर फुललेत. वेगवेगळ्या रंगाची फुलं ना आता थंडीत ना. थंडी कुठे यावर्षी नाही थंडी जास्त पडलेली. सफेद फुलं ना पाण्यावरची. ती जिवंत आहेत. ते बगळे हो. इथे आला का खूप बरं वाटतं. हे माझं आवडीचं ठिकाण आहे. आणि हे बघा हे आपलं पेरूचं झाड.
जे मागे तुम्हाला मी दाखवलं होतं एका व्हिडिओमध्ये नाही आहेत तिचं. आता थोडी काय पेरू काय नेहमी थोडी काय भेटणार. हां हां इथे आलं का बरं वाटतं खूप. बघा कसं गवत नेलं वाटतं इकडचं कापून. वरचं कापलं आहे. आता अगोदर चालायला वाट नाही तिची, आता गवत तिथे कापलं आहे. बरं आहे, चांगलं आहे. पण हिरवं आहे अजून ना. हिरवाचे सुकल्यावर ना. हां त्या गुरांचे पाय दिसतात गोल गोल गोल. गुरं मला वाटतं खाऊन गेले. गुरं खातात. चला तिथपर्यंत जाऊया. जास्त पुढे नको, परत मग यायला परत वेळ जाईल. तिथे गेलीस तर उडणार. ते चावलेलं काय उठतात ना. तर दुसरा कुठला काळा पक्षी ते पाणी पितात. ते रस्त्याच्या मध्ये ना उभे असतात. गाडी रात्रीची काढली तरी. हां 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 ते आहेत काय. ते आता इथे बेडकं खातात. रात्र झाली ना. हां उजेडाला बेडकं खायला वगैरे. हा आमच्या गावाच्या बाहेर जायचा रस्ता, पण आपल्याला काय तिकडे जायचं नाही आहे. शॉर्टकट रस्ता आहे तो आमचा. काय हां हे उडाले. पाणी कसं हे होतं ना, हलतं कसं ना पाणी. पाणी ते वाऱ्याने हलतंय. आपण मासे पकडायला तिकडेच जायचो ना. गरुड वगैरे ते आहेत ना. आम्ही पहिला जेव्हा हां तिकडेच जायचो, कपडे वगैरे धुवायला आम्ही जायचो तिथे. म्हणजे नवीन नवीन जेव्हा आम्ही आलो ना तेव्हा मासे वगैरे पकडायला तिथे जायचो. आता हल्ली वेळच नाही मिळतो. त्यावेळी कसा वेळ असायचा, आता नाही. आता कसं नवीन घर तसं नाही. तेव्हा कसं आपल्याला काय माहिती पण नव्हती आणि आपलं रुटीन वगैरे पण काय चालू नव्हतं झालेलं. त्याच्यामुळे उठलो का सुटलो आम्ही जायचो फिरायला वगैरे. पण आता कसं सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आपलं घर बीर उभं राहिलं आहे, संसार उभा राहिला आहे. त्याच्यामुळे कसं आपलं एकदा रुटीन चालू झालं का बघा घराच्या बाहेर पडायला मिळत नाही. मग असं आहे ते. नंतर पहिला आम्ही आलो तेव्हा भरपूर फिरायचो इथे. इथे बघ जमिनीवरती पण छान छान आहेत. चला जरासा आता फेरफटका झालेला आहे मारून. आता असंच जरा एक राऊंड मारतो आणि मग घरी जातो. आणि मग काय घरी काय जे असेल ते बरं वाटतं ना. संध्याकाळचं वारा नाही ना अजिबात, पण आज हवा नाही. आता ही एवढी चढण चढायचे, उतरते वेळी दम नाही लागत, पण वर चढायचं म्हटलं का दम निघतो. पटापट उतरलो, पटापट एकदम. खरा रस्ता आहे हा. रॉनीचा आवाज नाही ना कुठं पण गेला वाटतं परत. हां हां आवाज नाही अजिबात कुठे. बघते मी. हा श्वास फुलला आता. थकायला का आता का आता का हा मला दम लागला का. दमली मला काय म्हणा, दमली म्हातारी. तुझ्यामुळे मला वर इकडे यायचं. मी काय अडवलं का, फिरायचं. ह्या इकडनं हा जो रस्ता कोण चढेल आमच्या इकडे आणि उतरेल, हे सगळे आजार पळून जातील. हो बापरे. भटकतोय. मोठं का तरी लागलं. मग अशी 6:15च्या दरम्यान आम्ही घरी आलो आणि तोपर्यंत अंधार झाला होता.
लगेच अंधार होतो, आता काय माहित नाही, 6 वाजताच काळोख होतो. आणि मग घरचं जे काय थोडंफार होतं ते केलं, कपड्याच्या घड्या, देवाची बत्ती वगैरे सगळं करून झालं. आता जेवणाची तयारी, व्हिडिओचं पण सगळं काम करून घेतलं. आता काही लेट झालं तर काही वाटत नाही. मग आज मला ना खोबरं किसायचं आहे, वाटण काढायचं आहे, वाटण संपलंय, त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर ते करून घेते. आणि जेवण काय करायचं अजून काही ठरलेलं नाही आहे, बघू आता. त्यांना विचारते दोघांना काय करताय कुणाल. आता बाबा जेवण काय करायचं, काय डाळ भात. आणि बाबा, बाबाला विचार. कुणाला कधी वेळ विचारलं ना काय करायचं, डाळ भात ठरलं, मुद्दाम असं बोलतो, डाळ भात बनव. चला पटापट नारळ फोडून घेते. वाटण संपलं ना का सगळं ना काम अडून राहतं. म्हणजे वाटलेला जर का मसाला असेल रेडी तर कोणती पण भाजी कशी पटकन आपल्याला बनवायला होते. तर माझं कसं 2 दिवस झाले संपलंय, त्यामुळे आज करतेच. जेवण काय करायचं, रोज पडणारा प्रश्न, जेवण काय करायचं. तुम्हाला पण हा प्रश्न पडतो का. आणि अचानक आमचं प्लॅनिंग चेंज झालेलं आहे. बाहेर आम्ही आलेलो आणि चुलीवरती जेवण करतोय आता. हे बघा हे दोघं पण आहेत. हे बघा कुठे गेला कुणाल. काळोख जरा अंधाराचं जरा हे होतं. अंधार म्हणजे रात्रीचा अंधारच होता. किती पण लाईट लावली ना तरी पण असं काळोख सारखंच वाटतं. काल काय चांगलं होता माहिती मग. आज सकाळी करा, काल नाही. 3:30-4 वाजता आलो. अमवाशी होती काय माहित नाही काल. कधी काल पण रात्रीचं ना, म्हणजे आता 4ही बाजूनी आपल्याकडे लाईटी आहेत. म्हणजे घराच्या 4ही बाजूला ट्यूबलाईट असतात ना, त्या लावलेल्या आहेत, एलईडीच्या आहेत. त्याच्यामुळे भरपूर असा उजेड आहे. म्हणजे आता कॅमेऱ्यामध्ये कसं अंधार वाटतो, पण असं जर का तुम्ही बघायला गेलात ना, तुम्ही कधी आलात आमच्याकडे तर बघा. तर असं भरपूर उजेड आहे, त्याच्यामुळे असं काही नाही. हे बघा हे दोघं इथं आहेत. आता इथे पण आपली पडवी तयार झाली ना की आम्ही असं विचार केलेला आहे की बाहेरच्या साईडला पण एक ट्यूबलाईट लावून घ्यायची, पत्रे आपले लावून झाल्यानंतर. ओके ना, लावायचे ना. आता बाकी सगळीकडे आपल्या 4ही बाजूने लावले. आणि पुढे जे आपला गेट आहे ना, आडा आहे ना, तिथे पण एक ट्यूबलाईट आम्ही एक्स्ट्रा लावून घेणार. म्हणजे बाहेरच्या साईडला पण जो रोड आहे ना तिथे पण उजेड राहील. समोर एक बल्ब आहे, पण तरी पण अजून एक आम्ही लावून घेणार आहोत. बघू आता कधी आपल्या पडवीचं काम होईल तेव्हा ते होईल. आणि होणार ते 1-2 महिन्यामध्ये होऊन जाईल. तसं आमचं चाललेत, प्रयत्न चालू आहेत. जेवणाचं तुम्हाला सांगते, वाटप काढायचं आहे. आणि आज वार आहे शुक्रवार, त्याच्यामुळे अंड्याची भाजी करायची, उकडलेल्या अंड्याची भाजी करणार आहे मी. आणि चपात्या, डाळ भात दुपारचा आहे, अंडा मसाला. या दोघांना खायचंय त्याच्यामुळे. ओ कुणाल पवार, आज बोलवते तुमची. बाबू दाखवून बाई हे करून जरा कड आला नाही ना अजून. आग जरा मोठी कर ना इकडे. बस जरा. चपात्या आईला चपात्या जमल्यात का बघ जरा. चपाती बरोबर झाली का बघ. चुलीवर जमल्यात का बघ जरा. चुलीवर आज बोलले चपाती कडक होती म्हणून. नाही नाही, आता आपल्याची सवय मोडते ना आपली, त्याच्यामुळे. कशी चपाती ही कडक होईल. चूल चांगली पेटली पाहिजे, तिला आग नीट लागली 4ही बाजून तर बरोबर होणार. 2-3 आता 4ही बाजून लागली की ती बरोबर चपाती होणार. भाजी 5 मिनिटात हंडी घेतली पण बरं झालं ना. ते हे आहे थोडस आहे काय बरोबर लेवल लेवल नाही का त्याची. कुल्ल कसं टाकत आपण जाम म्हटलं पाहिजे. तीनच लाकडं लावलेली ना. मग 3 लाकडामध्ये किती जेवण झालं आपलं. मोठे होती लाकडं काय मोठी होती. पाणी पेटवलं सकाळी. पाणी तापवायला टाइम जातो का तो गंडाचा जो मोठा आहे तो तापायला. नाही रे बघा, आपण किती आता काम केलं. वाटण एवढं भाजलं. वाटण लगेच चुलीवरती भाजून होतं माहितीये का. वाटण भाजायला टाइम नाही लागत. एक कांदा बिंदा भाजायचं बरं वाटतं. पण बाहेर जरा असं हे आपण पडवी बांधली ना, पण चांगलं काम केलं आपण. बाहेर बसा उठायला झालं ना पुढं.
आता इथे बसायला खुर्च्या आणायला पाहिजे 2 बाबू, मागे पुढे बसायला. खुर्च्या नाही, पहिला एक झोपाळा पत्रे लावून झाले ना, पहिला एक झोपाळा लावायचा. म्हातारीला झोपायला पाहिजे. काय नाही नाही, मला पाहिजे बाबा. कोणा तुझ्या आईशीला म्हातारा झोप घ्यायला झोपायला आणून दे. मी असं प्लॅनिंग केलेलं आहे, मला पाहिजे बाबा. आता झाले जे काय बोलशील ते, म्हातारी येऊ दे पण एक छोटासा तरी लावायचा झोपाळा. इच्छा आहे ना, ती इच्छा पूर्ण करायची. आपल्या काही मोठ्या मोठ्या इच्छा नाही, छोट्या छोट्या त्या पण पूर्ण करायच्या. समजलं का? पत्रे आपण लावून ना तेव्हा तशा पद्धतीने ते हुक वगैरे ना आपण लावून ठेवूया. सांगून लावून घ्यायचे मध्येच ना, मध्ये वेल्डिंग मारून घ्यायची. हुक आणून वेल्डिंग मारून ठेवून द्यायचे. आणि तसं मग 2 साईडला मारून ठेवायचे. एक असं अँगल वगैरे टाकायला लागेल. जाडा अँगलच जाडा टाकायचा. आपल्याला हे लावायचं आहे ना, पाला लावायचं आहे ना. ते लावायचं नाही, त्या तिकडल्या पुढच्या साईडला. पुढच्या साईडला कसं येण्या जाण्याच्या रस्त्यावरती? इथे ठीक आहे, इथे चांगलं आहे. मागच्या साईडला इथे तू झोपाला झोपाला लावशील तर हाय चांगला. तर तू इथे सर्व खाया पियाचं जेवणा बिवणा सगळं इथे करणार आहेस, मग इथे कसं चालेल? काय नाही होईल काय कुणाल, बरोबर की नाही? इथे अरे कुणाल, मी इथे जेवण करायचं, बाबा तिकडे झोपाळ्यामध्ये बसेल तर खरं फोन घेऊन. आता फोन घेऊन कुठे बसतो बाबा? गाडीमध्ये की नाही रे? मग मी इथे समज जेवण करत असते ना, बाबा त्या झोपाळ्यामध्ये बसून आरामात मग काय झोपे घेत. तो माझ्या सासरावरून मला नेटवर्क पाठवून देईल. नेटवर्क आहे इथे. सासऱ्याचा कंपनी आहे का नेटवर्कची? नेटवर्क नाही म्हणून त्या गाडीत जाऊन बसायला लागतं ना. आता मग फोन बंद आहे माझा. नाही पण तोपर्यंत आपण कार्ड वगैरे ना चेंज करून घेऊया, सिम कार्ड वगैरे. आणि मग नेटवर्क नाही बाहेर. पण उपयोग, झोपाळ्याचा पण उपयोग, सगळ्याचाच उपयोग आहे ना. असं आहे, एका ठिकाणी सगळे, म्हणजे एक इकडे एक तिकडे असं नाही. झोपायला टेबल बसवायला, जेवायला बसायला टेबल करून. कसलं टेबल? डायनिंग टेबल? काय नको टेबल आपलं साधं मांडे घालून बसतो ना. काय डायनिंग टेबल झालं, फोल्डिंग टेबल लावायचं इथे एवढा, आणि पुढची 2-3 लाळ मस्त बसला. फोल्डिंगचा टेबल असतो ना, तो बनवून घ्यायचा लांब असा एवढा ते त्यावर ठेवलं की जेवढं बसून. कुणासाठी ना स्पेशल, त्याला एकासाठी करून घे. पुढची घेतली की बसला आपला. फोल्डिंगचे 2 बघायच्या. नाही म्हातारपणी बाबाचे पाय बी मांडी घालायला होणार नाही ना, त्याची सोय करून घेऊया आपण. बरोबर बोलतोय. म्हातारपणाची सोय करून ठेवा. मी आताही जेवायला हॉटेलमध्ये असं कुठे मला आवडतच नाही पाय लांब बसायला. मला वर पाय करून बसायलाच आवडत. मांडी घालून का उभं राहून? मांडी घालून म्हणजे पाय असे लांबडे करून लांब करून मला. फोल्डिंगचा होऊ शकतो. फोल्डिंगचे चांगले करून घेतलं की हा टेबल परत पडला इथे खाली, पाय उभे केले की झालं. फोल्डिंग टेबल करून घ्यायचं. चपात्या मस्त आल्या. तुम्हाला भाजी दाखवते मस्तपैकी हंडीतली. गरम आहे वरचं झाकण. आणि ही भाजी ना जवळजवळ 10 मिनिटं पण गरम राहू शकते हंडीमध्ये. हे बघा, आता मी ना लाईट चालू केली बॅक कॅमेराची, त्याच्यामुळे तुम्हाला आता व्यवस्थित दिसेल. आता ती 5 मिनिटं झाली घरामध्ये आणून ठेवले. थोडीशी रस्सेवाली केले. या कॅमेऱ्यावरती सगळं हे येते, पण चव पण भारी येते. हे असं आमचं रात्रीचं जेवण आहे, चपाती, भाजी आणि कांदा. चला कुणाल घ्या, बसा जेवायला. चला देवा, वापरते मी एकदम. घेतले ना एकदम मस्त आहे ना. हा मग चांगलं आहे. ते आयुर्वेदिक आहे ते. त्याचं बाकीचे आहेत ना ते सुकल्यावर बनवणार आहे मी. ते गिलकीचा काथा आहे ना, त्याच्याबद्दल आमचं बोलणं चाललंय. खूप मस्त आहे. म्हणजे 2 दिवस झाले मी वापरते. कुणाच्या बाबा तेच सांगतात की एकदम चांगलं आहे, त्यांनी पण आज वापरलं. तर मी ते बाकीचे आहेत ते मी तयार करणार आहे. म्हणजे काय म्हणे आपण रिव्ह्यू सांगते मी तुम्हाला की चांगलं आहे म्हणून. आणि आता मी माझं किचन आवरायला घेतलंय. किचन आवरायला म्हणजे किचन स्वच्छच आहे. चुलीवरती जेवण करण्याचा हा फायदा होतो की आपला जो किचनचा प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे ओटा जो आहे ना आणि गॅस एकदम क्लीन राहतो.
फक्त भांडी घासली का काम सगळं होऊन जातं. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा मी असं किचन म्हणजे चुलीवरती जेवण करते ना त्या दिवशी मला ना किचनचा आराम वाटतो. म्हणजे असं वाटतं ना की एक काम खूप मोठं काम एक किचन साफ करायचं कमी आहे असं वाटून जातं. आता भांडी घासायची आणि झालं बाकी सगळं काम माझं पूर्ण झालं. मग हे असं संध्याकाळचं रुटीन असतं. नेहमी नसतं पण कधी कधी वेगळं पण असतं. तर चला मग मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.